नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण चिकन कलेजी कशी फ्राय करायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे स्वच्छ करून पाव किलो कलेजी घेतलेली आहे। आपण या प्रकारे ह्याला बारीक असं कापून घेतलेलं आहे। आपण ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया। पाव चमचा हळद टाकूया। 1.5 चमचा आपण लाल मसाला टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया। हे बघा, छान मिक्स केलेलं आहे आपण। हे बघा, आपलं तेल छान गरम झालेलं आहे। आपण ह्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहे ते टाकूया। जे कलेजी आपण मसाला लावून घेतलाय ते टाकूया। आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। फिरवून घेऊया। एक 5 मिनिटं आपण मीडियम गॅसवरती छान अशी कुरकुरीत फ्राय करून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि कलेजी छान फ्राय झालेली आहे। हे बघा, कलेजीला उग्रपणा असतो त्यासाठी आपण इथे कढीपत्त्याचा वापर केलेला आहे, तर तुम्हीही नक्की टाका। आता आपण कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया। गॅस बंद करूया। रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।